ಹರೇ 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 ಕೃಷ್ಣ ಹಂಗೈ ಪೂರ ಜನ ಭಕ್ತವೃಂದಾಕ स्वागत करता पुन्हा तशीची मुखार सोनू वच्या पूजा वेटेकर माताजी त्यांनी हरिनाम संकीर्तन सांगताची हरे कृष्ण माताजी तुमचं स्वागत हरे असं हरे हरे कृष्ण कृष्ण माताजी हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे
हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण माता. हरे कृष्णा माताजी. भारी छंद कोण सांगली तुम्ही कीर्तन. मस्त मस्त धन्यवाद. भारी लायक मूडारी आमके हडेल तुम्ही. मस्त धन्यवाद माताजी. हरे कृष्णा. आजी आमगेल सಣ್ಣ सಣ್ಣ चरडू येवनु कीर्तन करताची. फर्स्ट भजहू रे मना नंदनंदन त्या भजन सांगू येता असाची कनिका भट. गोविंददास कविराजांनी रचन केलं हे भजन. त्याचे अर्थ सांगता फर्स्ट. ट्राय करता. हंगा गोविंदास कविराजांनी सांगता की ओ मिगेल मना केवल नंदाल पुत्ताले पादकमला पूज करी तज निमित्त एकलेक निर्भीत करत ते अप्रूप जावन आशिल्ले मानव जन्म मेळतरी संत जनाले सवास दाखवून हे भवसागर पार करू जाता. तशीची सेकंड वर्स सांगता की दिवस रात्री हाव निद्राहीन जावन असता. शाको आणि सी वारे आणि पावस ताजे दुःख अनुभव करता. ಸ್ವಲ್ಪ संतोषा खातीर हाव निष्प्रयोजक दुष्टाले आणि जिपुणाले सेव करता असता. एकलेक पुरा संपत्तू यव्वन चरडूपण आणि चरडूवाले कुटुंबाचे सदस्याल खातीर हांव तांगेल खातीर काम करता आस. जलरी तांका संतोष म्हणून मेळता म्हणून कांय भरवस ना. कमलदलाचे ताजेर पडलेल तसले उदकाचे थेंबोवरी हे जीवन आस. तशी तुम्ही केदनाय भगवान हरिले दिव्य पाद पूजन करका म्हणून सांगून सांगताची. लास्ट पॅरा अशें सांगता की गोविंदास कविराज सांगता की भगवान हरिले महिमा ऐकूचे आणि पठण करचे निरंतर जावन करका. भगवंताले पादकमल सेवा करचे. तसले नवविध भक्तीचे प्रतिक्रियेंतू असुका. परमात्माले सेवक जावका. धूप पुष्प दाखवून तांगेले पूजन करका. स्नेहितल्वरे सेव करका. भगवंताक संपूर्ण आमगेल जीवन अर्पण करका म्हणून सांगून हांगा गोविंदास कविराज तांणी सांगताची. हरे कृष्णा. मुखारसून कनिका भटाले चरडाले तोंडार मुखाराविंद दाखवून आम्ही भजन ऐकूया. हरे कृष्णा. कनिका भट. हरे कृष्ण सखा. आज हम गोविंददास कविराज रचित भजन बजहुरे मन सांगता.
भजहु रे मन श्री नंदनंदन भय चरणारविंद रे दुर्लभ मानव जन्म सत्संगे तरहु रे भव सिंधु रे भजहु रे मन श्री नंदनंदन अभय चरणार विंद रे शीत आतप वातवरीशन एदिन यामिनी जागिरे शीत आतप वातवरीशन एदिन यामिनी जागिरे विफले से विणु कृपण दुर्जन चपल सुफलव लागिरे विफले से विणु कृपण दुर्जन चपल सुखलव लागिरे भजहु रे मन श्री नंदनंदन अभय चरणार विंद रे एदन यौवन पुत्र परिजन इथे की आचे पर तीरे एधन यौवन पुत्र परिजन इथे की आचे पर तीरे कमल दल जल जीवन टलमल बजहु हरिपथ नीति रे कमल दल जल जीवन टलमल बजहु हरिपथ नीति रे बजहु रे मन श्री नंदनंदन अभय चरणार विंद रे श्रवण कीर्तन स्मरण वंदन पाद सेवन दास्य रे पूजन सखी जन आत्मनिवेदन गोविंद दास भी लाश रे पूजन सखी जन आत्मनिवेदन गोविंद दास भी लाश रे बजहु रे मन श्री नंदनंदन अभय चरणार विंद रे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे भजहु रे मन नंदनंदन अभय चरणार विंद रे हरे कृष्णा
हरी बोल कनिका. भारी चंद कोण सांगला मुचरडा. मस्त मस्त धन्यवाद. तू काय तुगेला अम्मा काय वैष्णव माताजी तुम काय वरना मस्त धन्यवाद चरडा भारी चंद कोरनो ट्रेन केला तुम्ही. मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. शी मुखार सुनियो का भजन सांगू का कीर्तन सांगू का. हरे जायत कृष्णा. माताजी. नेक्स्ट मुखार सुनवच्या अंतर्निताय बाहेर निताय त्या कीर्तन सांगू येता असाची अपूर्वा प्रभू. त्यांनी वृंदावन दास ठाकूर त्यांनी रचन केलेले नित्यानंद चरितामृतದ ಕೊನು त्या भजन अस अजे ट्रान्सलेशन करूक हांव ट्राय करता. हरे कृष्ण. निताई भायरी आणि भितरी हे प्रपंचांतू अस आणि पुराकडे असाची निताई एक प्रेमी आणि तोची एक प्रेयसी जावन अस. पुरा सांगता की निताई मिगेले नियंत्रक तत्व मिगेले पूजेचे वस्तू मिगेले दोळ्याचे उजवाड निताई धा दिक्कादಕ್ಕೂನು वास्तव अस. निताई तीन लोकांतू पूर्ण असाची सांगून कवी सांगताची. तशीची दोन्ही स्टांजा सांगता की निताई अनंग मंजरी जावन शाश्वत जावन राधा राणीले सेव करता. तो बलरामಕ್ಕಿಂತ बिंगडणे भिन्न नाही. तगेल तोंड लक्षांतर चंद्र असा नवय तंगेल तगेल तितले उजवाड अस आणि चंद जावन अस सांगून सांगताची. तंगेल सुत्त सका आणि सकी हेदनाय असताच काही तितले भारी चंद जावन आशिल्लींची म्हूण सांगताची. राधा राणीले भयणी अनंग मंजरी आणि श्रीधाम तांकां पुरा मस्त प्रिय जावन आसाची. ती पुरा सकील जीव आणि आत्म. मंदिर म्हणजे देवस्थानाचे रंग अलंकार करताच काही त्यांनी. निताई भगवंताले विश्रांतीचे सिंहासन जगताच काही. निताई पुरादनले दोळो तोंड हातू पायी पायू आणि निताई निताई हाव निताईले नृत्य मात्र पळोवचे पळयता म्हूण सांगून कवी सांगताची. हंगा वृंदावन दास ठाकूर दोन्ही हात ತಂಗೆಲೆ वैरुब्बरनु निताईले जप करता असताचे. हाव ब्रजधामा वत्ता दैदोर्न मक्का केदना तुव मिगेल हात सोडूक देवा निताई मक्का रक्षण करी म्हूण सांगून त्यांनी निताईले की निमगून घेताची. हरे कृष्णा. अपूर्वा तुक स्वागत अस. तिगेल मुखाराविंदारी हे कीर्तन ऐकूया. हरे कृष्णा. अपूर्वा. हरे कृष्ण माताजी. आज आव अंतरे निताय बाहेरे निताय भजन सांगतास. अंतरे निताय बाहेरे निताय निताय जगत माया नगर निताय नगरी निताय कथाय एकाया साधन निताय भजन निताय निताय नयन तारा दसधिक माया निताय सुंदर निताय भुवन बारा राधा माधुरी अनंग मंजरी निताय नितुसे सेवे कोटी सादर वंदन वदन सुंदर सका सखी बलदेवे राधार बागिनी श्यामा सुहागिनी सब सखी गण प्राण जानहर बरी मंडप सजनी श्रीमणि मंदिर नाम निताय सुंदर योग पीठधर रत्न सिंहासन सेजे
बसन निताय भूषण निताय विलासे सखी रे माजे कि कभी आर निताय सबर अंकी मुख सब अंगा निताय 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 नुतर रंगा निताय बलिय दुबहु तुलिय कलिबे व्रजेर पूरे दास वृंदावन निवेदन निताय नाचोड मोरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण माता जी. हरे कृष्ण. अपूर्व बारी चंद कोण सांगला. हे भजन ऍक्च्युली डान्स करच मुडार असता नव नव अपूर्व भारी चंद कोण सांगला चरडा अशी मुखार सून येवन आमके कीर्तन सांगू ऐकू तशी एक भाग्य देव का प्रयत्न वा. हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद तुमका. तशीची पुकार सुनवच्या श्रीनिका श्रीनिका पै सांगता असं वृंदावन रम्य स्थान तिगेले अक्कान सांगचे आशिल्ले ती सडन तिणेच ते सांगूक डिसिशन घेतले ती यागेल अक्क नातिल्ली मीत ते नरोत्तम दास ठाकूर त्यांनी बरयलेले वृंदावन रम्य स्थान म्हणून सांगून ताजे ट्रान्सलेशन करूक हांव प्रयत्न करता. सुंदर जावन आशिल्ले वृंदावन एक चिंतामणी रत्न जावन आसा. अनेक आभरण अरमने देवस्थान दाखून बोर्न आसा. अनेक राजहंस यमुना न्हंयचेरी उदकांतू खेळताची ते उदकांतू भांगराचे कमला फूल जावन वाडता. ते कमला फुलाचे मध्य अष्टदळाचे सुत्त भांगरास्थान जावन आसाची. ते अष्टदलाचे वैरी अष्टप्रधान गोपी आसाची आणि ताचे मध्य आमगेले देव श्यामसुंदर आणि सुंदर श्रीमती राधाराणी सिंहासन रूढ जावन आसाची. ते दैविक दंपतीने हासू महान सौंदर्य निरंतर जावन मकरंद सोडता आस. हांगा नरोत्तम दास ठाकूर सांगता की ते सुंदर दैविक दंपतीले आनंददायक शाश्वत जावन मिगेल हृदयांतू प्रकट जावका म्हणून त्यांनी प्रार्थना करताची. हरे कृष्ण. श्रीनिका पै देवा तुवनी सांगेतम्मा स्वागत अस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणी धाम रतना मंदिरा मनोहर अमृता कालिंदिनी रे राजहंसा केली कोरे ताहे सोबे कनकामला तारा मध्ये हेमापीठ अष्टाधाला वेष्टिता अष्टाधाले प्राधानायिका तारा मध्ये रत्नासने बोसिराचेंदुही जाने क्षमा संगे सुंदराधिका वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणी धाम रतना मंदिरा मनोहर लावण्य राशी आम्ही या बोरीचे काशी अशा पारी हसा संभासाने नरोत्तमा दास कोई नित्या लीला सुकामोई सदैव माना स्फुरत कामानोर वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणी
निधाम लताना मंदिरा मनोहारा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्णा श्रीनिका भारी चंदुकोन सांगला चरडा गेले बापू माकी माऊ गेल्ली नवा ಸ್ವಲ್ಪ ದಿವಸ ಪುಡೆ ತಂಕ ಭಾರಿ ಖುಷ್ ಜಾವನ ಶಾಪುರ ತಂಗೆಲೆ सोलाक ಏನ್ ಮೇಳ ಮುಳ್ಸಂಗ್ ದೇವಲ್ ಪಾಯ್ ಮುಳಾಕ ವಚುನ್ ಪಾವತನಿ ಮುನ ಮಗ್ಯ हरे कृष्णा भारी चंदुकोन सांगला चरडा मस्त मस्त धन्यवाद तुका हरे कृष्ण हरे कृष्णा नेक्स्ट मुखार सुनु तुलसी आरती संगो कहता सची आरुष नायक ते कृष्णदास तन्नी रचन केलेले बेंगालींतस हे तुलसी आरती इस्कॉन टेंपल ಅಂತೂ कंपल्सरी सकाळची वेळारी सांगताचे हरे कृष्ण चल माताजी. हरे कृष्णा हांव एक ट्रान्सलेशन सांगू न्हू नेक्स्ट तू सांग चड ओके ओके माताजी. कृष्णाक ओ अत्यंत प्रिय जावन आशिल्ले वृंदादेवी श्रीमती तुलसी देवी मिगेल पुनः पुनः वंदन करता श्रीदेवी तुवा विष्णु भक्ती सेव दितली ओ तुलसी देवी कृष्णाले प्रीती प्रिये तुका पुनः पुनः नमस्कार करता राधा कृष्णाल सेव करचे मिगेले आशे कोण तुगेले आश्रय घेता की तंगेल इष्टार्थ पूर्ण जाता तुगेल करुणेरी तंका वृंदावन निवासी जाऊन करता सुंदर आणि आनंद दिवचे श्री वृंदावन धामांतू मक्का निवास करचे भाग्य दिवका म्हणून निमगून घेता ते राधाकृष्णाले सुंदर लीला पळोचे भाग्य मक्का दिवका मक्का व्रजेचे गोपालाकले अनुयायी जावन कोरका म्हणून निमगून घेता दैकोर्नु मक्का भक्ती सेवे करचे भाग्य दिवका आणि मक्का तुमगेल दासी जावन कोरका म्हणून निमगून कृष्णदास ठाकूर प्रार्थना करता की दिवस दुःख जाऊन सांगता की हांव केदना श्री राधा आणि गोविंदाले प्रीतीन तू पावचे तशी कोरका म्हणून दीन जावन मागताची श्रीमती तुलसी देवीले प्रदक्षिणा कोण काढता की तंगेले पुरा पाप नाश जाता आणि ब्रह्महत्ये केलेले पाप वरे नाश जाता म्हणून सांगताची हरे कृष्णा आरुष हरे कृष्ण माताजी. स्वागत तू स्टार्ट करे ना हरे कृष्णा वृन्द्यायै तुलसीदेव्यायै प्रियायै केशवस्य च विष्णुभक्तिप्रते देवी सत्यवत्यै नमो नमः. वृन्द्यायै तुलसीदेव्यायै प्रियायै केशवस्य च विष्णुभक्तिप्रते देवी सत्यवत्यै नमो नमः. वृन्द्यायै तुलसीदेव्यायै प्रियायै केशवस्य च विष्णुभक्तिप्रदे देवी सत्यवत्यै नमो नमः. नमो नमः. तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः. राधा कृष्ण सेवा ययाभिलाषी राधा कृष्ण सेवा ययाभिलाषी नमो नमः. तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः.
ये तुम्हारा तारा पूर्ण हो कृपा करो वृंदावन वासी कृपा गौरी करो तारे वृंदावन वासी नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः मोरा पिला पिला कुंज दिलावा सदा योगल रूपल आसी सदा योगल रूपल आसी नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः ये सखी प्रणगाता करो से करो रे जदा से करो रे जदा नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः या दीन कृष्ण दास या श्री राधा गोविंद प्रेम सदा नभासी श्री राधा गोविंद प्रेम सदा नभासी दोषी हसी नाम या प्रदक्षिण पदे पदे या ब्रह्महत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिण पदे दे हरे कृष्ण कृष्ण हरे राम राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण आरुष भारी चंदकोन सांगला चरडा तुळसी आरती भारी लायक जल्ला रम्या माताजी मस्त मस्त धन्यवाद तुमका चरडुवांक शिकोचेक ಹೊಳ್ಳಿ ಕಷ್ಟ ಕಾಮ ಇದೆಲ್ಲ ಪೂರ ಚರಡು ಭಾರಿ ಚಂದಕ್ಕೊಂದ್ ಸಂಗ್ಲಾಚಿ थैंक यू आरुष माता। थँक यू सो मच हरे कृष्ण अशी मुखार सुनियावनो कीर्तन सांगका चरडा ಐತೆ हरे कृष्ण नेक्स्ट मुखार सुनवच्चा राधा कृपा कटाक्ष स्तोत्र संगो येतासाची विष्णु पय्यनी विभू पै हरे कृष्णा हरे हरे कृष्णा कृष्ण
मुनीन्द्रवृन्दवन्दिते त्रिलोकशोकहारिणि प्रसन्नवक्रपङ्कजे निकुञ्जभूविलासिनि ब्रजेन्द्रभानुनन्दिनि ब्रजेन्द्रसूनुसङ्गते कदा करिष्यसि मां कृपाकटाक्षभाजनम् अशोकवृक्षवल्लरी वितानमण्डपस्थिते प्रवालबालपल्लव प्रभागृणारि कोमले वराभयस्फुरत्करे प्रभूतसम्पदानये सदा करिष्यसि मम कृपाकटाक्षभाजनम् अनङ्गलङ्गमङ्गल प्रसङ्गरानुरभ्रुवं सविभ्रमं ससम्भ्रमं सुगन्तपानपाटने निरन्तरं वशीकृता प्रतीतिनन्दनन्दने कदा करिष्यसि मम कृपाकटाक्षभाजनम् तडित्सुवर्णचम्पक प्रदीप्य गौरविग्रहे मुखप्रभाराष्ट्रकोटिशारदेनुमण्डले विचित्रचित्रसञ्चराचकोरके विसलोचने कदा करिष्यसि मम कृपाकटाक्षभाजनम् मदोन्मदाति यौवने प्रमोदमानमण्डिते प्रियानुरागरञ्जिते कलाविलासपण्डिते अनन्यधन्यकुञ्जराजकामकेलिकोविदे कदा करिष्यसि मां कृपाकटाक्षभाजनम् अशेषहावभावधीरहीरहारभूषिते प्रभूतशान्तकुम्भकुम्भकुम्भिकुम्भसुस्तने प्रशस्तमन्दहास्यचूर्णपूर्णसौख्यसागरे कदा करिष्यसि मम कृपाकटाक्षभाजनम् मृणालवालवल्लरी तरङ्गरङ्गदोलते लतागृरालस्य लोलनीललोचनालोचने ललल्लुलल्मिलन् मनोजमुग्धमोहनाश्रिते कदा करिष्यसि मम कृपाकटाक्षभाजनम् सुवर्णमल्लिकाञ्चितत्रिरेककम्बुखण्डिते त्रिसूत्रमङ्गलीगुण त्रिरत्नदीप्तिदीदिते चलोललीलकुण्ठलाप्रसङ्गगुच्छगुम्फिते कदा करिष्यसि मम कृपाकटाक्षभाजनम् नितम्बबिम्बलम्बमानपुष्पमेखलागुणे प्रशस्तरत्नकिङ्किणी कलापमध्यमञ्जुले करीन्द्रशुण्डदण्डिका वराह सौभगोरके कदा करिष्यसि मां कृपाकटाक्षभाजनम् अनेकमन्त्रनादमञ्जुनूपुरारवस्कलत् समाजराजहंसवंशनिक्वणादिगौरवे विलोल हेमवल्लरी विडम्बचारुघ्राणिने कदा करिष्यसि मम कृपाकटाक्षभाजनम् अनन्तकोटिविष्णुलोकनम्रपद्मजार्चिते हिमाद्रिजाकुलो मजा विरिञ्चिजावरप्रदे अपार सिद्धिरिद्धिदिद्य सप्तमगुणैनके कदा करिष्यसि मम कृपाकटाक्षभाजनम् मकेश्वरी क्रियेश्वरी सदेश्वरी सुरेश्वरी त्रिवेद भावतीश्वरी प्रमाणशासनेश्वरी रमेश्वरी क्षमेश्वरी प्रमोदकाननेश्वरी व्रजेश्वरी व्रजाधिपेशि राधिके नमोस्तुते इति मदाभूतं स्तवं निशम्य भानुनन्दिनी करोतु सन्ततं जनं कृपाकटाक्षभाजन
भवेत् तदैव सञ्चिता त्रिरूपकर्मनाशन भवेत् तदैव वजिरसूनुमण्डलप्रवेशनम्। हरे कृष्णा। हरे कृष्णा। हरे कृष्णा. हे राधा कृपा कटाक्ष श्लोकाचे अनुवाद पळया. हे ऊर्ध्वं नया म्हळेले तंत्रांतू शिवान पार्वतीक म्हणचे. हे श्री वृंदावनांतू मस्त प्रसिद्ध जावन आशिल्ले स्तोत्र. मस्त साधू जन माताजीच आणि देवस्थानांतू हळ्ळींतू प्रति दिवसू हे श्लोकाचे पठण जाता. ऍक्च्युअली वास्तव जाऊन सांगता म्हणारी हे प्रार्थने कसं म्हणताच म्हणारी वृंदावनाचे हृदय म्हणून सांगताच. हे श्रीमती राधा राणीला अत्यंत करुणामयी दीर्घ नोट आमगेल वैर पडची कतिरेक मनवी करचित असल एक श्लोक. हे आज अर्थ पर लायक अस लास्ट आज फलश्रुती अस ते ऐकूच पासून रब्बाची भारी लायक अस. फर्स्ट आज श्लोकांत कसं म्हणताची समस्त मुनिवर्यांगेले वंदन पावतली. तिन्ही भौतिक प्रपंचाचे सक्कड दुःख दूर करतली. तोंड कमल फुल्लावरी संतोष अरळून असली आशील तसली. ती गुप्त वन कुंज घरांतू प्रेम क्रीड खेळच्यांतू आनंदित जावन असकी. रायालंतू श्रेष्ठ जावन आशील रायू वृषभानुले मोहक पुत्री. ओ व्रजराजाल पुत्ताले निकटतम हृदयवान साथी. केद नमक तुगेले अकारण दयेचे पार्श्व नोटाक पात्र कोरसून घेता. दोन्ही चंतू तू अशोक वृक्षाचे कोंबे वैरी हरडिले वाळी मंटपेचे छत्र छायांतू बेशिलस. तुगेले कोमल नाजूक मृदू सूक्ष्म चरण ताजा ताजा मोळकैल तसले हवळ रुक्काचे कळशी गुलाबीच म्हणके चमकत चमक जगजग येतस. तुगेल वैरी धरलेल हातू सक्कड भक्तांक पूर्ण निर्भयाताचे आशीर्वाद दितरस. ओ अपार दैविक ऐश्वर्याचे चिलुमे जावन आशिल तसली राधाराणी. केद नमक तुगेले कृपा दृष्टी नोट पात्र करूक मेळता. तू निरंतर जावन तुगेल दोळे मुल्ले दुखून सोळ्ळेल तसले प्रेम दृष्टी बाणानी नंद महाराजाले पुत्ताक आपणे वैरी पूर्ण समर्पण जावचे म्हणके वश करून घेतला. कामुक भ्रमेंतू भरलेल तसल तुगेल नोटा निमित्त तक्का अनिके चढ चढ श्रद्धापूर्ण भावन येवचे म्हणके तू प्रेरित करता. आणि तुगेले वक्र भाग्येल तसल उब्बू पळोनो अनिके उत्तेजन मेळनो देवालोटू शुभ मंगळकर क्रीडा आसक्तिरी नृत्य करता. केदन तू आमका तुगेले कृपा कटाक्षाक पात्र कोरसून घेता. तुगेले रूप मिंचू अप्पट बंगार आणि चंपक पुष्पाचे उज्ज्वल गौरवर्णाची तू. तुगेल तोंड तेज शरद ऋतूचे लक्ष चंद्राले आभाक ग्रहण कोण घेता. तुगेल दोळे युव चकोर पक्षीच म्हणके चंचल जाऊन एकड तेकड गुंतर असता. आणि क्षण क्षणाक आश्चर्यकर अभिव्यक्ती करतर असता. केदन आम्ही तुगेल कृपा कटाक्षाक भाजन जावचे. तू तुगेले शाश्वत यौवना नशेंतस प्रेमपूर्ण असूयेच मनस्थितीन तू महान आनंदांतू अलकृत जावनस. तुगेले प्रियतम कृष्णाल वैरी तुका अतीव शुद्ध प्रीती वात्सल्यस. कामुक प्रेमपूर्ण अभिव्यक्तींतू आणि सक्कड कलेंतू तू अधिक निपुणस. तू गौरवशाली वन उपवनाचे अतुलनीय वैभवशाली साम्राज्याचे भितरी प्रीती क्रीडे विन्यास करचेंतू अधिक निपुणस. केदन तू आमका कृपा कटाक्षाक भाजन करचे. तू तुगेले कामुक हाव भाव
आनंदमय मनोहर आणि सौम्य व्यवहारस वज्र हारुगालनो वज्र हारुगालनो असीमित आकर्षक स्त्री जावनो सुशोभित जावनस तुगेले हड्दे शुद्ध बांगरा उदका कलरा म्हणके जो युवा हस्तीचे कपाल गोळा म्हणके फुगुनस तू तुगेल अत्यंत प्रशंसनीय सौम्य मधुर हासाचे कोमल परागभरित कुशीचे सागर जावनस तुगले वाळी मणके बूज नैन चलेन तशिले तरने युव कमला कांडा मणके लयबद्ध जावरो चलतरस तुगेले गाढ नीली दोळ्याचे गुंतरसची नोट वारेंतू एक नृत्य करतर अशील मणके दिसतस तुगेले चंचल उल्हास आणि आकर्षक चलन सुंदर मिलनाक प्रेरित करता आणि तो मोहनाक तुगेल आकर्षणेन तू शरण जावच म्हणके कोरनो मोहित करत तू केदन आम्ही तुगेले कृपा कटाक्षाक पात्र जावचे तुगेले तीन गेरेन तू अंकित जलेल तसले शंका मणके नय आशिले गळ्यान तू भांगरा हारुगालनो तू सुशोभित जलेलस चिಕ್ಕಮಲ್ಲಿ माळा वज्र पच्चे आणि मोती हे तीन गालन विंडिले आभरण अशी हे तीन आभरण वैभव जावन दिसतस तुगेल कडू नीली पंथी फुल्ला गुच्छान तू विंडिला केदन आम्ही तुगेले कृपा कटाक्षक भाजन जावचे तुगेले उरूट कुलटारी फुल्लाच कुलटापट्टी कोण घालनो अलंकृत जाले तुगेल आकर्षक सपूर कुलटारी उत्कृष्ट सनसन्न ಗೆಜ್ಜೆचे कुलटापट्टी घालनो चंद दिसतस तुगेल सुंदर जांगा दुकुनु पायू हस्तिले सोंडिला मणके सुंदर सपूरस केदन आम्ही तुगेले कृपा कटाक्षक भाजन जावचे तुगेले आकर्षक पय्या ಗೆಜ್ಜೆ तू चमकताना विविध वेद पठण करता ते राजहंसाचे गुंपाचे पद्या मणके प्रतिध्वनी करता तुगेले आल्हादकर दैहिक चलनवलन रत्नाचे भांगराचे वाळी तुगाडतशी मणके आशिल नृत्याक वै मिरवता केदना आम्ही तुगेले कृपा कटाक्षाक पात्र जावचे विष्णू देवान सृष्टी केलेले तसले असंख्यात लक्षांतर ब्रह्मांडाचे सक्कडे ब्रह्मदेवानी नम्रतेर नमस्कार करत तुक सांगले तूव हिमालयाल दूव पार्वती पुलोमाल दूव इंद्राल बायल शची आणि ब्रह्माल बायल सरस्वती वर दिला तुगेल पायांकुट असीम रहस्यमय सिद्धी आणि ऐश्वर्य समृद्धीच्या प्रकाशान तू पळपळेतस केदन तू आमका तुगेल कृपा कटाक्षाक पात्र करूसून घेता हे वैदिक यज्ञाची देवी हे समस्त पवित्र कार्याची देवी स्वाभाविक आणि स्वयंप्रेरित सक्कडज्जे देवी समस्त देवी आणि देवतांगेले देवी तिन्ही वेदांचे समस्त ज्ञानाची देवी हे सार्वत्रिक कानून जारी करतल देवी ओ भाग्य देवते ओ क्षमा देवते ओ वृंदावनाचे परम आनंददायक वन देवते ओ समस्त व्रज साम्राज्याचे देवी ओ व्रजाचे एकैक अधिकारी ओ श्री राधिका हांव तुमगेले अत्यंत गौरवान्वित नमन अर्पण करता अत्यता फलश्रुती श्री वृषभानुनंदिनी हे प्रार्थना ऐकून वज्जिलेले आणि ऐकलेंगेले कृपा दृष्टी तिगे ऐकलेंक तिगेले कृपा दृष्टी पात्र जाता तांका तेदना तीन प्रकाराचे म्हणजे भूत वर्तमान आणि भविष्याचे कर्म प्रभाव पूरे नाश जाल्लेले अनुभव जाता तदना तन्नी नंदनंदनाले म्हळ्यारी कृष्णाले शाश्वत प्रेमी सहवर्त्यांगेले सभेंतू प्रवेश पावतांची कंची साधक हे स्तोत्र शुद्ध बुद्धेरी पुनवे दिवसू ना अष्टमी दिवसू जो दशमी दिवसू ना एकादशी दिवसू जो त्रयोदशी दिवसू सांगत की ತಂಗೆಲೆ प्रत्येक इच्छे खंडित पूर्ति जत्ता मात्र नहीं श्रीमती राधा राणी तिगेल अत्यंत कृपा दृष्टीरी
तांका आनंदमय भक्ती सेवा प्राप्त करेता. तितलेने कोण है प्रार्थना श्री राधा कुंडाची उदकांत एकय जांग ना बोंबुली ना हडदे ना गळ बुडची पुसून उदकांत राबून 100 पंत हें प्रार्थना सांगतके तांका चाररी पुरुषार्थ धर्म अर्थ काम मोक्ष प्राप्ती जाता. तितले नाही त्यांनी उरलेले सगळे बद्द जावची तसर शक्ती पावतांची. तितले नाही आणि तो मस्त ऐश्वर्यवंत जाता आणि श्री राधिकाक मुखामुखी भेटी जाता. त्यावेळी आमगेल हे भौतिक दोळ्यांतूची राधिकाल मात्र दर्शन भाग्य नाही. श्री राधिका कुशेरी होड आशीर्वाद दिता. त्या आशीर्वाद कसं म्हणारी तिगेल मोगा श्याम सुंदराक स्ವಂತ दोळ्यारीच पळच तसल एक आशीर्वाद. मागिरी ते व्रजधामा देव म्हणा कृष्ण तागेले स्ವಂತ शाश्वत मोहक दैनंदिन क्रीडेचे धामाक प्रवेश दिता. एक बद वैष्णव जल्लेले हे एक सोडलारी आणि कसने उद्देशू आसना.